विजयदुर्गमध्ये आरमार सृष्टी या ऐतिहासिक प्रकल्पाचं भूमिपूजन व कोनशिला कार्यक्रम आमदार नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाला। विजयदुर्गमध्ये आरमार सृष्टी या ऐतिहासिक प्रकल्पाचं भूमिपूजन व कोनशिला कार्यक्रम आमदार नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाला। आज आपल्या सिंधू रत्न समृद्ध योजनेअंतर्गत विजयदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमार सृष्टी उभारण्याचे भूमिपूजन कार्यक्रम आत्ताच संपन्न झाला आणि त्यासाठी मंचावर सर्वच प्रमुख मान्यवरांनी आपल्या आपल्या पद्धतीने विचार इथे मांडलेले आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी पण पत्राद्वारे या पूर्ण प्रकल्पाला आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत। मी या निमित्ताने या सिंधू रत्नचे अध्यक्ष आदरणीय दीपक केसरकरजी आणि आमच्या हक्काचे सदस्य म्हणून सन्मान्य प्रमोद जठार साहेबांचं या निमित्ताने मनापासून आभार मानेन की प्रमोद जठार साहेबांच्या प्रयत्नामुळेच आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि हा प्रकल्प होतो आहे। आम्ही आता इथे फक्त भूमिपूजनाच्या निमित्ताने आलोय। सूत्रसंचालन करणारा आपल्या मित्राला माहिती आहे की नितेश राणेंचं नाव घ्यायला लागतं, पण तरीही हा प्रकल्प आणि हा जो काही पाठपुरावा आहे हा प्रमोद जठार साहेबांच्या शिवाय शक्यच झाला नसता, म्हणून प्रामुख्याने हे सगळं श्रेय आमच्या जठार साहेबांचं आहे। त्यांनी आपल्या सिंधू रत्न जी योजना आहे त्याचे अध्यक्ष आमचे दीपक केसरकर असले तरी आमचा माणूस म्हणून तिथे प्रमोद जठार साहेब असल्यामुळे आज हा प्रकल्प आमच्या विजयदुर्ग मध्ये होतोय। नाहीतर सुरुवातीला जठार साहेब आम्हाला वाटायचं ही सिंधू रत्न योजना फक्त सावंतवाडी मतदारसंघासाठी आहे। आमच्याकडे तो वारा उडतोय का आम्हाला वाटलंच नव्हता, पण आम्ही ती यादीमध्ये जेव्हा जठार साहेबांचं नाव पाहिलं मला ठीक आहे आपला माणूस तिथे फिट झालाय, आता निधी आमच्याकडे निश्चित पद्धतीने आहे आणि त्यामुळेच हा प्रकल्प इथे होतोय। मी त्यांचं खरंच मनापासून कौतुक करेन। त्याने पूर्ण 2008 पासून ते आतापर्यंतचा प्रवास त्यांनी आपल्या शब्दामध्ये इथे सांगितला आणि त्यांनी खरं म्हटलं तर त्यांचे पहिल्यापासूनचे त्यांच्या नेतृत्वाची एक ओळख आहे की त्यांनी एक विषय धरून ठेवला की मग कितीही विरोध झाला, कितीही कष्ट करायला लागले, पण ते काय ती पकड घट्ट किंवा सैल करत नाहीत। हे आमच्या जठार साहेबांच्या नेतृत्वाची खासियत असल्यामुळे आज असा हा महत्वाचा प्रकल्प माझ्या विजयदुर्ग परिसरामध्ये येतो आहे। हा प्रकल्पाचा इतिहास असो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जो इतिहास घडवला तो आपल्या सगळ्या जणांना माहिती आहे आणि आपण प्रत्येक पिढ्यानपिढी तो इतिहास जगण्याचा आणि समजून घेण्याचा आणि अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो। या पूर्ण भागाला तो इतिहास प्रत्येक घराघरापर्यंत प्रत्येक नागरिकापर्यंत तो इतिहास रुजलेला आहे। आपला विजयदुर्ग किल्ला हा आपल्या देवगड तालुक्याची एक वेगळी ओळख आहे। म्हणजे देवगड येण्याची जी महत्वाची कारणं आपण जसं लोकांना विचारतो त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आमच्या विजयदुर्ग किल्ला आहे। आणि आता ह्या प्रकल्पाकडे पाहिल्यानंतर मी आवर्जून सर्व गोडजींना आणि अन्य अधिकाऱ्यांना आणि प्रामुख्याने आमच्या सरपंचांना सांगितलं की सरपंचजी जे आमच्या अमित कामत नावाचे जे आर्किटेक्ट जे डिझाईन करणारे आहेत त्यांनी काही डिझाईन तयार केलेले आहे। तुम्ही एक काम करायचं की जरा गावामध्ये जरा विविध होर्डिंग किंवा फलक लावा आणि नेमका तो प्रकल्प इथे काय होतोय तो गावच्या प्रत्येक नागरिकाला समजून दे, अशा पद्धतीने सगळीकडे तो प्रकल्प तो होर्डिंग लागले पाहिजे। तुमच्या ग्रामपंचायतीच्या बाहेर इमारतीच्या बाहेरच असे मोठे मोठे होर्डिंग लावून टाका जेणेकरून लोकांना कळेल
की आम्ही जे काय बोलतोय ते नेमकं जठार साहेबांनी आणि सिंधू रत्नांनी आणि आमच्या सरकारने नेमकं काय केलेलं आहे. साधारण फोटोग्राफ पाहिल्यानंतर, प्रकल्प समजल्यानंतर इकडच्या स्थानिक लोकांना, तरुणांना, तरुणींना, माता भगिनींना नेमकं उद्या तुमच्या गावामध्ये काय बदल होणार आहे, इथे कसा रोजगार निर्माण होणार आहे, इथे पर्यटक कसे वाढणार आहेत, या सगळ्या गोष्टीची जाणीव आणि ह्या सगळ्या गोष्टीचा थोडा अभ्यास करता येईल. नाहीतर काय होतं, बाबा नेते येत आहेत, भूमिपूजन होत आहे, एक दिवस ह्याचं उद्घाटन पण होईल आणि उद्घाटन झाल्यानंतर स्थानिक राहतील बाजूलाच, बाहेरचेच लोक इथे येतील आणि धंदा आणि रोजगार करायला सुरुवात करतील आणि आपण नुसतं बघत राहणार. म्हणून ह्या गोष्टी होता कामा नाही. म्हणून आपल्याला मी विनंती करेन सरपंच महोदय, आपण ह्या प्रकल्पाबद्दल या विजयदुर्ग आणि ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त माहिती कशी जाईल ह्या आधी आपण मोहीम राबवा, कार्यक्रम राबवा आणि लोकांपर्यंत हा प्रकल्प जाऊन दे, तरच ह्याचा काहीतरी फायदा होईल. नाहीतर आम्ही अशा 4.5 कोटी एवढे कोटी आम्ही इथे खर्च करतोय, प्रकल्प मोठा उभा राहील, राज्यात नाही देशातून इथे लोक अनुभवायला येतील आणि इथे आल्यानंतर अगर आमच्या विजयदुर्ग आणि आजूबाजू गावाच्या मध्ये आर्थिक समृद्धी अगर आली नाही, लोकांच्या राहणीमानामध्ये, उत्पन्नामुळे मध्ये या प्रकल्पामध्ये अगर वाढच झाली नाही, तर नेमकं आम्ही प्रयत्न कशाला करतोय हा प्रश्न पण आमच्या नजरेसमोर उभा आहे. पर्यटनाच्या माध्यमातून आणि इतिहासाच्या माध्यमातून आमच्या या भागामध्ये आर्थिक समृद्धी यावी हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आमच्या इकडच्या असंख्य मुलं मुली बाहेरगावी शिकतात, सौदी आणि या सगळ्या देशामध्ये आहेत. का जातात? पैसे कमवायला जातात, जेणेकरून आपल्या घराला आर्थिक समृद्धी, आर्थिक सक्षम करतील ह्यासाठी तिथे जातात. आता अशा पद्धतीचे प्रयत्न जेव्हा जठार साहेबांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून अगर इथेच येत असतील आणि इथेच राहून अगर कमवण्याची संधी मिळत असेल, इथेच राहून अगर आर्थिक सक्षम व्हायची संधी भेटत असेल, तर मग बाहेरगावी कशाला जायचं ह्याचाही विचार या स्थानिक पातळीवर कुठे ना कुठेतरी झाला पाहिजे. नाहीतर आमच्या इकडचं सगळं टॅलेंट अगर बाहेरगावी जात असेल आणि त्या देशाला अगर समृद्ध करत असेल, तर महाराष्ट्र आणि देशाचा काय फायदा झाला याचाही बद्दल कधीतरी विचार करण्याची गोष्ट होईल. म्हणून माझा एवढाच प्रयत्न असेल, मी काय तसं तज्ज्ञ नाही, हे सगळे जठार साहेब असतील आणि अन्य सगळे लोक तज्ज्ञ लोक आहेत, हे तुम्हाला व्यवस्थित तांत्रिक माहिती देऊ शकतात. माझा स्वार्थ एवढाच आहे की हा प्रकल्प झाल्यानंतर, हा प्रकल्प होत असताना किंवा सुरू झाल्यानंतर इकडे स्थानिक पातळीवर घराघरामध्ये किती आर्थिक समृद्धी आली, किती पैशाचा उलाढाल आला, हा माझ्यासाठी महत्वाचा विषय. किती आमची सौदीमध्ये शिकणारी मुलं, किती आमची मुंबईमध्ये शिकणारी मुलं परत आपल्या गावाकडे येऊन इथे किती लोकांनी हॉटेल उघडले, इथे किती लोकांनी काहीतरी व्यवसाय सुरू केला, हा माझ्यासाठी महत्वाचा विषय आणि त्यावर आपण लोकांनी काम करावं ही अपेक्षा मी ह्या निमित्ताने व्यक्त करतो. तरच या सगळ्या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने काहीतरी फायदा होईल असं मानणाऱ्यापैकी मी आहे. नाहीतर काय होतं, आम्ही प्रकल्प उभे करतो, एवढे करोडोनी निधी आणतो, एवढा आता विजयदुर्गचा रस्ता पण तयार होतोय, तोही चांगला मार्ग निघेल. आमच्या पडेलचे सरपंच भूषण पोकळे आणि आमची चर्चा सुरू आहे की पडेलकडे जठार साहेब त्यांनी मला वॉटर पार्क साठी जागा दिलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, पुढे ही आरमार सृष्टी, तिथे वॉटर पार्क, तिथे विजयदुर्ग, म्हणजे हे तर म्हणजे पूर्ण स्वप्न नगरीत या भागात तयार होईल, अशा पद्धतीची परिस्थिती इथे तयार होणार. पण या सगळ्या गोष्टी आम्ही कोणासाठी करतोय तर तुमच्यासाठी करतो. तुमच्याकडे आर्थिक समृद्धी आली पाहिजे, तुम्ही आर्थिक सक्षम झाला पाहिजे, आमच्या सिंधुदुर्गाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, या दृष्टिकोनातून केलेले प्रयत्न आहेत. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी विचार करावा. आपल्यापर्यंत ह्या आमच्या सरपंच महोदय असतील, ग्रामपंचायत, आमच्या इकडे प्रसाद देवधरजी आहेत, कुठेतरी माजी सरपंच कुठे आहेत, मागे पळाले वाटतं, ते शूटिंग बिटिंग पण करतात इथे, स्वतः ऍक्टिंग पण करतात त्याच्यात, है ना. तर असे काहीतरी शूटिंग बिटिंग इथे व्हावेत, जेणेकरून इथे अजून काहीतरी उत्पन्न वाढावं. बरोबर ना देवधरजी? पळतात कुठे तुम्ही, मैदानात या थोडं, इथे पण त्या पण गोष्टी व्हाव्यात.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं ना सरपंच महोदय तुम्ही गाव म्हणून बसा. जेव्हा तुमच्या गावामध्ये 4.5 कोटी एवढी निधी येते, ही निधी लहान नाही. इथे एवढे 4.5 कोटी जेव्हा तुमच्या गावामध्ये खर्च होतील तेव्हा तो पैसा दिसायला लागेल, विकास दिसायला लागेल आणि त्याचा फायदा अगर स्थानिक पातळीवर तुम्ही अगर घेऊ शकला नाहीत आणि ते झाल्यानंतर अगर आमच्याकडे निवेदनं आली की साहेब इथे बाहेरचे लोक येऊन धंदा करायला लागले, त्यांना हकलवा, मग तेव्हा आजचं भाषण मी मुद्दामून तुम्हाला लोकांना आठवण करून देतो. कारण का आम्ही तुम्हाला अगोदरच बोललेलो की तुम्हाला जी साथ जे काय आम्ही प्रयत्न करतोय ते तुमच्यासाठी करतोय आणि तुम्हीच अगर त्या गोष्टीचा फायदा घेऊ शकला नाहीत तर आमचे जटार साहेब असतील, आमचे अन्य रवी चव्हाण साहेब असतील, आमचे दीपक केसरकरजी असतील, हे लोक जे प्रयत्न आपल्यासाठी करतायत त्याचा काही फायदा अगर पुढच्या पिढीला होत नसेल तर आपणही त्या निमित्ताने आपण काहीच करू शकलो नाही ह्याची भावना आपल्या आत्ताच्या पिढीमध्ये निश्चित पद्धतीने निर्माण होईल. म्हणून या निमित्ताने मी जास्त काय बोलणार नाही. परत पुढे अजून भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे, जटार साहेब आणि हे सगळे लांबून सगळे आपले लोक, हक्काचे लोक आलेले आहेत. सार्वजनिक बांधकामकडे हा विषय आणि आमचे सर्व गोड जिकडे आहे, म्हणजे क्वालिटीमध्ये तडजोड जटार साहेब होणार नाही एवढी शाश्वती मी तुम्हाला देऊ शकतो. आमचे सर्व गोड जी नावाप्रमाणे सर्व गोड आहेत पण कामामध्ये फार कडू आहेत एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. कोणी काम केलं नाही तर त्याला कुठल्या भाषेमध्ये समजवायचं हे आमचे सर्व गोड असले तरी पण त्यांना चांगल्या पद्धतीने येतं याचा अनुभव मला या निश्चित पद्धतीने आहे. म्हणून आज निवडणुकीच्या एकदम अगोदर हा प्रकल्पाचं उद्घाटन केलं असले तरी 40 दिवसांनी परत आम्हीच येणार आहे आणि मीच आमदार आहे म्हणून त्याची काही चिंता नाही. इकडे तिकडे मतदान झालं तरी पण माझं काय मतदिक्ते इथे काय कमी होत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.